नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आम्ही चाललेलो आता अरे कशाच्या होस्टर खाली होते हा आत्ता आम्ही चालले आता सीऊटला जी सी आमचा एक अचानक प्लॅन झालेला आहे तर गावावर सीऊटला आणि मेहरला किती भेटलं नाही तर आज तोही भेटतो तर आम्ही मेहर आणि मी तर फॅमिली आम्ही सोबत चाललो जी सीला फिरायला अरे पाठीमागे जिथे दिलगिरी सोसायटी जुई नगर नवी मुंबई त्या तिथून निघालो आहे आता त्यांना पण भेटूया नंतर त्याच्यानंतर आपण पुढचा पुढं आपण जाऊ फिरायला तर आता गेटच्या बाहेर पण निघालो आहे तर बाजूच्या सोसायटीमध्येच आहे राहायला तर आता हे लोक गेटपर्यंत वाट बघत असतील माझे जाऊन भेटूया फायनली मित्रांनो आता 8 दिवस गावाला राहून आता मुंबईला आलो आहे तर मुंबईला 4 दिवस झाले आणि आम्ही सीएसला गेलो ते पण ब्लॉग नक्की बघा आणि बऱ्याच दिवसांनी आता मेलशी आता भेट झाली आहे तर आता मेल आम्हाला आता घेऊ मेलसोबत आलो आम्ही कुठे फिरायला चाललो आहे तर मेलने प्लॅन डिसाईड केलेला आहे तर मेलला आपण विचारून घेऊया तर आता आपण कुठे जुईनगर स्टेशनला असतो आपण कुठे जाणार जी सीला जाणार आहे तिथून ज्वेलला येताना ज्वेलला यायचं ना आपण हां तर आता जुईनगर स्टेशनला जाऊया ना आता येताना ज्वेल्सला आणि हे तर ओळखतच तुम्ही चौथी वेळ आहे आता वेगवेगळ्या प्रकारच्या असं विकेंडमध्ये एकदा ऑफर्स पण लागतात इथं आता तर जास्त पाहुणे विजय आहे ना असंच निघालो आहे पार्टी तर बघता एलिफंटचं कसं आहे आणि पार्टी मागे तर मिनी बस आहे मिनी बस आहे इथं बाईश असे फोटोशूट करायसाठी येतात ब्लॉगिंग करायसाठी पण येतात एकदा आम्ही आलेलो नवीन पिक्चर निघाला लायकर म्हणून एक नवीन पिक्चर तेव्हा मग ते विजय देवळा कोणता अनन्य पांडे इथं आली जी सीला तेव्हा आम्ही एकदा बघायला गेलेलो आणि एकदा ब्लॉगही बनवलेला पण तो जुना आय डीमध्ये तर आत्ता तर नाही आहे बघायला आणि इथं तर समोर खाली येऊन तर दाखवतो काय एलिफंटचं कशी आहे शूटिंग बस जाताना बसले ते डबल डेकर हे बघा आता कशी चालली बस आता हे समोरच आता खाली येऊन काय माहित कसं दिसत द लॉस्ट वर्ल्ड तर आतमध्ये जायला अलॉट केलंय पण मी आतमध्ये जायचं खाली खाली व्यवस्थित आहे मुलांसाठी खास घेतलेले तर कपडे पाडलेले झोक्यात बसायचं काय नाही घे तुला कामाची वस्तू बंद गेले बघ असते का तर इथं फूड शोटो शो त्यासाठी पण भारी हा लोकेशन बेअर गार्डन हे कशासाठी आले मी थांब दादा बाजू द गेम गार्डन इथं होतो आपण टॅप यू आपण कुठे आहोत तर बघा लोकेशन दाखव इथं फक्त तुम्हाला टॅप हिअर करायचं आहे आणि इथं तुम्हाला लोकेशन दाखवलेलं बघा आपण इथं आहोत नेक्सॉस सिवो 5-4 झाले स्नो वर्ल्ड कुठे आहे इथं बस छोटा का दादा स्नो वर्ल्ड इथं आहे
आणि आम्ही हो तिथे मग आता सध्या तर नाही, आम्ही नंतर कधी येऊ पैसे कमवत आहे, बचत आज आपली एवढी हाय नाही. बर्गर की बाय एवढे पैसे धान. ही हाय डस्टबिन रिसायकल करायसाठी एक डस्टबिन आहे जनरल वेस्ट. हेही भाजी असे जाता ना आलेला आहे. टर्की आईस्क्रीम नाही तर फायनली मी तर पाकी माकी दिसतं टर्की आईस्क्रीम आहे. तर प्राईस आम्ही विचारला तर 150 रुपये प्राईस आहे टर्की आईस्क्रीम. तर 150 रुपये ते आईस्क्रीम भेटणार आहे आपल्याला. आणि आता आम्ही चाललो आहे पिक्चर बघायला. कुठला पिक्चर बघून येतो आहे तर समोर पण दाखवतो तुम्हाला बोर्ड कुठकुठल्या पिक्चर्स लागले. 2023 थिएटरला येणार लॉन्च. प्राईस तो आता शेवटचा दाखवत होतो काठी डोळ्यावरती ग्लास बसवायचा आणि ग्लास तो बसवायचा आणि तो भयानक एक्सपिरियन्स आहे. पाठीमागे इथं स्नोफॉलची एंट्री आहे. 600 रुपये तिकीट आहे स्नोफॉलचे. 600 रुपये घेतात इथं. आता पाहू की यायचा फ्युचरला आम्ही जर कमवायला लागलं तेव्हा आम्ही जाऊ. दादा तर मम्मी अप्पांच्या जीवावरती होता आम्ही ना आम्ही स्वतःच्या पायावरती उभे आहोत. तर मीरला विचारलं मीर किती ब्लॉग शूट केले त्याच्या फोटो दाखव की आता मीरच्या व्हिडिओमध्ये पण लाईक करावं आहे. मीरचं आता बरेच कंटेनर हा आम्ही आजच्याला प्लॅन करायचे काय ते बरेच व्हिडिओ दिवस व्हिडिओ होते आले. फायनल जर इथं जवळ जाऊन भेटतो आपल्याला द वर्ल्ड लॉस्ट गार्डन आहे. लश आलं नाही तर आलं आता एक्झिट केलेलं होत आता आम्ही आज नेक्सस.
अरे मित्र आत्ता मी एक्झिट केलेलं होत, आता आपण कुठे जायचं? मी ज्वेल्स काढ. इथून किती लांब आहे ज्वेल्स काढ? 5 मिनिटं आहेत. 5 मिनिटं आहेत, चला आता जाऊया. आता फायनली मित्रांनो आता आलं मी ज्वेलर्स काढायला, तर आम्हाला लागत 10 मिनिटं. आता पुढे जाऊया, तर बघूया. तर समोर ना तीनच्या मागे एकदा आलं तर पुरा फिरलं होतं, तर आता फोटोशूट करायला लगेच आम्ही जिसीला पाहिलं. आणि आता समोर ना चेंटू आहे, आतमध्ये जाऊन बघूया कसा काय सीन बघायला भेटतं आपल्या ज्वेलर्स काढायमध्ये. हा फायनल आत्मदाला एंटर करतो. आत्मदाला फिरणार का आहे आणि तिथून बघूया. तर सगळे रील्स बनवायला येतात तिथं जास्त करून. समोर ते वेल्डिंग ड्राय बसून घेतलं वाटत. रील्स बनवायला मी आलो होतो थोडं लवकर. आता जर संध्याकाळ होती तर अजून खूप पब्लिक गेली तर सकाळी जाम गर्दी असते. जसं मॉर्निंग वॉकसाठी येतात धावायला, रील्स बनवायला, बॅडमिंटन खेळायला आणि बरंच काही. समोर तलावमध्ये आणि हे तुम्हाला हायवे दिसते ते गाडी जाताना मला करून दे जाय. ही तुम्हाला गाडी दिसत आहे, आम्ही गावाला जाताना इथूनच आम्ही जातो. तर उदांश आम्ही कुठला फाटा लागतो ते मला नाव घेता येत नाही, समजू जाते. चला आता आतमध्ये काय काय ज्वेल्स गार्डनमध्ये. तर दुसऱ्यांदा आलो आहे तर पहिल्यांदा फिरताना आला तर फिरूनच घेऊया. पब्लिक येतच आहे, येतेच आहे. आणि इतकं मस्त बॅडमिंटन आणि रील्स पण होतो वाटते साईडला. मी येतो 2 मिनिटं. तर मी इथं ब्लॉग शूट चालू आहे, तर बघूया आता मिळतो. फायनली चालू आहे, इथून आमचं शूटिंग घेते. तर सायकल ट्रॅक तर अलाउड आहे. फायनली आता हे मस्त एक असं सनसेटच आला. तर पुढे एवढं काय बघणार का नव्हतं ज्वेलर्स गार्डनमध्ये, तर थोडंसं काहीतरी काम. तर आता 2030 आपल्या ज्वेल्स गार्डन कसं बघायला भेटणार ते आता बघूया. आता चालू आहे, सध्या 2023 चालू आहे आणि आता काय माहीत कसं काम चालू आहे कसं काय नाही. आणि पार्टीमध्ये असं सनसेट व्यवस्थित आहे पण सेल्फी कॅमेरा व्यवस्थित येत नाही. आणि आता जीसीला पण असं पूर्ण फिरलं आहे ना. आणि ते स्नोफॉलचं पण ते 4 महिने झाले असे स्नोफॉलचं खोललं आहे. आणि आता इथं लोकांच्या एवढी गर्दी तर नाही. आता जसं संध्याकाळ होईल तर खूप गर्दी होईल. आणि तर आम्हाला फिरायचं पूर्ण राऊंड, पण हे लोक नाही म्हणतात आहे, हे लोक कंटाळले आहेत. बघूया आता आम्ही मी कसं पटवणार त्यांना. तर काय मी पुरं फिरायचं का जाऊया? नाही नको, आता जाऊया. आता तहा जायचं बोलते. हे नारळाचं झाड आहे तिथे असे. तर असे झाले आहेत बाण्याचे. आत्ता निघायची वेळ झालेली आहे. नारळाचं झाड पण दाखवणं गरजेचं आहे. मित्रांनो आता निघायची वेळ झालेली आहे, आता जाऊया आता घरी. दहातल्या आता 6:15.
तर अजून खूप काळ होईल, तर मला 7 वाजता घरी जायचं आहे. तर उद्या आम्ही परत चाललोय गावी, तर आमच्या गावी अलिबाग. तर आजीला आम्ही बघायला चाललो, तर आजारी पडले, त्यासाठी आम्ही गावी चाललो. तर आता बघूया कुठे एंड करूया ब्लॉक. तुझ्या पण तिकीट पाठव.